पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या या पेट्रोल डिझेल दरवाढीच्या विरोधातल्या आंदोलनात सहभागी झालेले माजी आमदार परशुरामजी उपरकर, आमचे सर्व पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकारी, खरं तर शिवसेनेच्या वतीने या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करतोय। आज पेट्रोल डिझेल दरवाढ झालेली या 8 दिवसामध्ये 4दा झालेली आहे, परंतु खरी पेट्रोल डिझेल दरवाढ ही डॉलरचा दर पडल्यामुळे या ठिकाणी झालेली आहे। 10 वर्षापूर्वी पेट्रोल बॅरलला जवळजवळ $110 बॅरल होतं आणि आज ते $115 हे बॅरल आहे, परंतु रुपयाची एवढी घसरण झालेली आहे की 50 रुपयावरून रुपया 100 रुपयावर झालेला आहे आणि त्यामुळे ही दरवाढ आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या या डॉलरच्या वाढीमुळे ही झालेली आहे। आज पेट्रोल डिझेल दरवाढीमुळे नुसतंच वाहनांचंच कपाट मोडलं नाही तर दूध महाग झालेलं आहे आणि एवढंही करून आज पेट्रोल डिझेल हे जिल्ह्यातील पंपावर मिळत नाही वस्तुस्थिती आहे। माननीय मुख्यमंत्री काय सांगतायत की पेट्रोलचा साठा, डिझेलचा साठा अनाधिकृतपणे लोक करतायत, परंतु गेल्या वर्षीपेक्षा 80% डिझेल पेट्रोल हे पेट्रोल पंपांना सरकार सध्या देत आहे। आज गॅसचा दर वाढलेला आहे, आपण बघताय की गॅस वाढूनही सुद्धा गॅस 45 दिवसापर्यंत मिळत नाही आहे। त्याचबरोबर सीएनजी वापरा म्हणून काही लोकांनी सांगितलं, परंतु सीएनजीची सुद्धा 15 दिवसामध्ये 3दा दरवाढ झालेली आहे आणि या सगळ्याचा हॉटेल व्यावसायिक असून देत लोकांना खरं तर आज आपण बघितलं असेल की बुधवारच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा लोकांची किती गर्दी कमी आहे। आज प्रत्येकाला विचारलं तर महागाईमध्ये लोकांचं कंपर्ण मोडलेलं आहे आणि हेच मोदी 15 वर्षापूर्वी काय सांगत होते, 10 वर्षापूर्वी की महागाई कमी करण्यासाठी, अच्छे दिन जाण्यासाठी आम्हाला सगळ्यांना स्वप्न दाखवली आणि आज मात्र ही स्वप्न आमची धुळीला मिटवून आम्हाला रस्त्यावर आणून हे मात्र परदेशात फिरत आहे। आज सरकार सुद्धा कुठलंही धोरण भारत सरकार आखत नाही आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये मात्र हेच मुख्यमंत्री आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगत होते की तुम्ही पेट्रोल डिझेलचे दरवाढ कमी करा। आज सरकारने नीटची परीक्षा आहे, ज्या विद्यार्थ्यांची सुद्धा खेळण्याचं काम, विद्यार्थ्यांच्या भावनाची सुद्धा खेळण्याचं काम केलेलं आहे आणि आज सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि आपण बघितलं असाल की पेट्रोल डिझेल दरवाढ ही आता 15-20 रुपये झाल्याशिवाय थांबणार नाही, परंतु जनतेचा सुद्धा उद्रेक असला पाहिजे। तर ही दरवाढ थांबवण्यासाठी सरकारला पण भाग पाडली पाहिजे। आमची आंदोलनाची सुरुवात आहे, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करत राहू, परंतु जनतेने सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या सरकारला धोरण टाकले पाहिजे। परंतु काही जे अंधभक्त आहेत ते मला अजूनही सांगतात की पेट्रोल दरवाढ झाली सुद्धा आम्ही देशभक्तीसाठी या ठिकाणी करू। खरं तर देशभक्तीसाठी तुम्ही अजून काय काय आमची पिळवणूक कराल हा खरा प्रश्न आहे आणि त्यामुळे सर्व शिवसैनिकांचे आभार व्यक्त करतो आणि हे आंदोलन आपल्याला अशाच पद्धतीने यापुढच्या काळामध्ये सुद्धा चालवावं लागेल। आपण जमलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो।